या दोघांका जवळ ठेवून माझ्यासारखे फोटो काढून येऊ. बजरंगबली की जय, बजरंगबली की जय, बोल बजरंगबली की जय, बोल बजरंगबली की जय, बोल बजरंगबली की जय. ग्रामीण संघाने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करताना पुणे वॉरियर्सचं महापुरुष मंडळ सुंदर पालकरवाडी. मारुतीकडे काय मागतेला माझ्यासाठी? सांग मग काय तू सांग काय मागतेलस? मी तुला सांगितलंय ना पण माका समजा काय ना काय मागतेलस काय काय सांगतेलस? माझ्या कानात सांग ना. सर्व भाविकांना मी विनंती करतोय की बरोबर कोणी महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाहीये. तू काय मागते? मंदिराच्या मागे सर्वांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर ह्यो आपलो गॅसबत्ती ग्रुपचो आमचो मेन कार्य करतो हा शैलेश भाई आपल्या गावातलो. आणि इकडे सगळे काका बबन काका जेवण वगैरे करतात आणि त्याबरोबर आपले महिला पण होते. बघा तुमका दाखवते मी. काकी काय काय जेवण केलास? जेवण काय काय झाला? जेवण झालं काय? डाळ झाली, भात झाला, भाजी झाली. भाजी फक्त भाजी करूची हा? डाळ झाली नाही, नको राहू देत. भाजी घातली. हा डाळ झालेली हा. सगळं झालंय. होय ना. मग काय ना तुम्ही असं असता आमका भीती कसली हा? आता इकडे अजून पापड तळतो कार्यक्रम हा. हा इकडे भरपूरशे पापड. हे बघा पापड भरपूरशे तेल तापवतात आणि पापड तळतात. इकडे भाजीसाठी वाटप वगैरे काढलेलं आहे बघा. हे आपलं छोटस किचन आहे आपल्या माटवाचं. हा काय जेवणाचा मेनू सांगता काय काय झालं तू सांग. वाटाण्याचा सांबारा, काळ्या वाटाण्याचा, वाटाण्याची उसळ, लोणचा, पापड, भात आणि गोडी डाळ आणि शिरो. हा गोड पदार्थ शिरो केलेलो. तर ह्या आजचा महाप्रसादाचा सगळं मेनू आजचो. नको हे भात आहे ना आतमध्ये गरम. मग हा इकडे उसळ तयार होता बघा. टोप बघा किती मोठा होतो. हा वाटाण्याची उसळ होता इकडे सांबारा मस्त वेगळी. हा जेवणाचे प्रमुख आमचे आहेत हा काका. आमची गेल्या वेळीची आमची गॅसबत्तीचं धैकालो पण होतो ना तेव्हा काकांनी अर्ध्या तासात जेवण केलेलं. जवळजवळ 25 ते 30 लोकांचं अर्ध्या तासात जेवण केलेलं. रेकॉर्ड आहे त्यांचं काकांचं. आता आपण पुढे जाऊया जरा मंदिराच्या पुढे आणि तिकडे पण बघूया काय काय चालू आता. तर हे बघा इकडे आमचे मॅची होते मागे तुमका मी दाखवले होते. आणि हा आपला मंदिर आहे. तर चला आपण मंदिराकडे जाऊया आता परत. तर इकडे आपल्या चुनावऱ्यातले पण सगळे ग्रामस्थ म्हणजे याच गावातले ग्रामस्थ म्हणा. बबन दादा, राजू दादा, बागवे इकडे सगळे इलेले आहेत.
रसतत्वं यसामि गन्धतत्वाय नमः गन्धतत्वं यसामि श्रोत्रतत्वाय नमः श्रोत्रतत्वं यसामि प्राणाय नमः पाणाय नमः ज्ञानाय नमः उदानाय नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः अंतरापूर्णं समर्पयामि अग्धवृक्षार्धं समर्पयामि वायुपुत्राय नमः कृतस्नानं समर्पयामि वायुपुत्राय नमः मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानं रक्षिवाम्यहम् एवढी मेहनत घेतलेली आहे मंडळासाठी ते आमच्या पालकरवाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाळकृष्ण उर्फ बबन देऊ सावंत, आपले प्रेरणास्थान बाबा मास्तर यांचे चिरंजीव बाळकृष्ण उर्फ बबन देऊ सावंत यांच्या हस्ते सुरेशी नेरुरकर यांचा बाळकृष्ण सावंत यांच्या हस्ते उद्योगपती सुरेशी नेरुरकर यांचा सत्कार होतोय. टाळ्यांच्या गजरात सर्वांनी स्वागत करायचं आहे. धन्यवाद. सर्वांना नम्र विनंती, लगेच आपण इथे अग्निष्टमे भरमाष्टमे कष्टमे सूर्याष्टमे ग्रहणाष्टमे शुभेदष्टमे पृथ्वीष्टमे निदेशमे द्यौष्टमे षष्टमे रंगिले योदिष्टमे येतेन गर्भन्तां विद्यते योदिष्टमे भूतमे भूतमे तामृतमे कामसमे सोमसमे दशमे दीर्घाष्टमे वर्षमे रात्रोर्गा बृहस्पतिर्मे यज्ञेन कल्पेताम् समे वस्तासमे द्रवेशमे द्रवेशमे नित्यवासमे चित्तमणितमे वन्दाष्टमे वन्दाविदमे देवतासमे देवतासमे यवाष्टमे योगितमे पटवासमे पटवेदमे उषाष्टमे ब्राह्मणांना तुमच्या जवळ येऊन तुमच्या अंगावरती पाणी शिंपडण्यासाठी एवढी फक्त जागा ठेवायची आहे. सगळ्यांनी इकडेच खाली बसायचं आहे. त्याचमुळे बाहेर जर कोणी असतील तर त्यांनी एका आतमध्ये येऊन बसायचं आहे. हे तांदूळ आहेत ना, इथे सगळ्यांच्या हातात बघतो. हे तांदूळ घे, हे तांदूळ घे, इकडे सगळ्यांना ते थोडं वर घालून ठेवलं तरी चालेल, नंतर काढता येईल. जर दाब का खाली टोकन दाब खाली सर्वांनी जरा इकडे लक्ष द्या. हॅलो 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 टेलर नंतर आहे ना तिकडे
जय जय रघुवीर समर्थ। बोला बजरंग बली की जय। बोला बजरंग बली की जय। जोरदार टाळ्यांच्या गजरात हा सन्मान करायचा आहे। अनिल भाईंसाठी जोरदार टाळ्या होऊ दे। धन्यवाद। तर आत्ताच महाप्रसादाची लगबग चालू झाली, आरती आत्ताच संपली आणि त्यानंतर गाराणं वगैरे सगळं घालून आता महाप्रसादाची लगबग चालू झालेली आहे। तर ही बघा इकडे महिला बसली आहेत सगळी। तुका भात होय हो? हा कसं झाला जेवण, कसं झाला बघ, हा बघ जेवण कसं झाला, मस्त ना, आवडलं ना? बबनदा जेवण मस्त झाला, जेवण कसं झालं होय ना? तर जेवण सगळ्यांका आवडलेला जो महाप्रसाद तो परब घेवा काय ता हो। थोडा किचन मध्ये जाऊन बघूया आपण काय सध्या चालू हा। ह्याचा घ्यावा, भातावरचा घ्या, सांबारावरचा घ्यावा ना। तर इकडे उसळ सांबार आहे बघा। इकडे सांबार आहे, ही उसळ ना, ही उसळ केलेली आहे आणि तो भात तिकडे। ह्यामध्ये काय ठेवलं आता परत बटाटी, हा हा मस्त वेगळी एकदम डाळ केलेली आहे, गोडी डाळ। आणि इकडे भाताची परत सोय करतात, बहुतेक भात कमी पडतो कारण एवढी माणसं येली आहेत ना भरपूर, कोणी उपाशी राहू नये, महाप्रसादाचा सगळ्यांका लाभ मिळावा यासाठी हे उत्कृष्ट अशी सोय केलेली आहे आपल्या पालकरवाडीमधल्या सगळ्यांनी। आणि माणसांनी पण बरीचशी रांग लावलेली आहे, भरपूर म्हणजे भरपूर रांग लावलेली आहे रस्त्यापर्यंत। आणि इकडे हळदी कुंकूचा कार्यक्रम पण चालू आहे आणि मंदिरात पण दर्शनासाठी लाईन लागली आहे, एवढी गर्दी आहे। महापुरुष हनुमंतांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना नम्र निवेदन आहे। कोण हो? महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी प्रत्येकाने आपलं कार्याचं समजून जेवलं तू? जेवलं? चाललं मग आता लगेच घरात, रात्री धायकाला की कोणी जाऊ नये, कोणी महाप्रसाद चुकवू नये। धन्यवाद। आपल्या विराट बाजारपेठेतील मथुरा मेडिकलचे मालक सन्माननीय अमित सुधाकर कुशे यांनी मंदिरासाठी 1111 रुपयाची बहुमोल अशी देणगी दिलेली आहे। अमित कुशे यांचे मंडळाच्या वतीने आभार मानतो आणि या देणगीचा स्वीकार करतो। धन्यवाद। तर इकडे बघा समोर गाडी किती थांबले आहेत ते, त्याच्यावरून तुम्ही लक्ष दिलं असताना किती गर्दी आहे मंदिरात। ती देवळातून बाहेरपर्यंत लाईन लागली आहे दर्शनासाठी।
तुमका दाखवते आतमध्ये. पूर्ण गाभाऱ्यातनं बाहेरपर्यंत लाईन लागलेली आहे. तर इकडे सगळ्या महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. तुमका दाखवते मी कसा होतो. ती वाडीतली जी महिला आहेत ती इलेल्या सगळ्या महिलांका हळदी कुंकू करून मान देतात. त्याला धन्यवाद देतो. त्याला उदयचं आयुष्य हनुमंत देऊ नये आणि त्याचा जे धंदा आहे व्यवसाय आहे त्याच्यामध्ये हनुमंताला त्याची भरभराट करू नये. मारुतीराची मूर्ती आपण ज्यावेळी घेऊन येलो, ज्याचं आगमन केलं, ती पहिल्या दिवसाची व्हिडिओ, त्यानंतरचे जे व्हिडिओ बघितलो आपण. आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी मी तुमका व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज प्राणप्रतिष्ठापना ही व्हिडिओ होती. आणि जर व्हिडिओ तुमका आवडली तर सगळ्यांनी लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईबचं बटन दाबा.